कशी जाता तांकां दिसता ताबडतोब मेळ कामत एक नमुन्याचे वीर हसवून जायना तांकां रात्रीचे जाल्यार कसले दिसना मिट्ट काळोख आनी तांकां तर दोळ्या मुखार ते कुर्डीशी जातात. तावळ अंदाजाने त्या आवाजा दिशेने ही चक्रवाका झाडार वता आणि त्याच वेळा चक्रवाका दिसता ही चक्रवाकी वाट पळयत असत. तो उबून ह्या बाजू येता अशी आशिल्ली एक ह्या बाजू वता एक ह्या बाजू येता परत तांगेल विरह अशी कोर न्हू अरे खंय वचून हो तांकां आपयत म्हूण आयिल्ले हांव खंय वचून बया परत एकमेकां आपयतात परत उपराट बाजू वतात अशें कोण न्हू ही यात्रा केन्ना रक्त वतस की ज्या वेळार मार्तंड उगयता म्हळ्यार सूर्य उगयता हालचाल जाता तिके अंदूक दीस जाय लागता तशी तो सूर्य जेन्ना उगयता सूर्या प्रकाश जेन्ना येता तावळी तांगे नजरे मुखार ते जाता वेळे पण वता रात्रीचे आंधळे पण असते एकल्यांचो रोग असता मनुष्यांक सुद्धा असता रात्री जाली की एकल्यान दिसना म्हणून ते ड्रायव्हिंग आणि करू वचना तांकां दिसना रात्रीचे तशी त्या पर्टिक्युलर पक्षाक रात्री दिसना त्यामुळे सूर्य उगोवन भितरी तांकां दिसता अरे च्या हांगाच आशिल्ली ही नुसते हांव हांगा ते खंय वचून येवन काळजी करता बसला आनी कंडेरी एका कडेन बसता आनी ती चक्रवाकी धांवन ताका मेळटा हो जो विरह संत न्ही म्हळ्यार विरहा दुःख पळय ते भोव चड जेन्ना जाता तशें आमी साधन करतना आमकां एक नमन्यान देव मेळका देवाक दोळे सती तो तांदळ ना जाल्यार तो कलेन धारिश्ट पळयता सन्नीद उबरून ही गल कशें चल्ल्या म्हूण जाल्यार जेन्ना अगदीची जायना हे देवा तूं यो रे म्हणना पडे तो सूर्य जशी उगयत न्ही तशी सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा उडी घालितो संकटी स्वामी तैसा कितलं व्हड संकट आयल्या म्हाका काही दिसना दोळ्या मुखार काळो कैलास फुल करचें हो जेन्ना प्रश्न येता त्या वेळार तो सूर्यावारी उडकी मार टपकन स्वताच येता. तो एक म्हणता अकबरू मुसलमान आशिल्लो आणि बिरबल हिंदू आशिल्लो जाल्यार ताका हाजे बद्दल हिंदू धर्मा बद्दल सुद्धा आदर आशिल्लो बराक पण ताणें सांगलें कल्ले हे म्हण की तुमगेले स्वता देवूच येता बा आणि आमी तशें न्ही आमगेले हांव तूं अल्ला तागेल मसीहाक पेटयता कळ्ळें मोहम्मद पैगंबर हे ते तांकां पेटयता आमगेले कश्ट निवारण करूंक तरी तावळ बिरबल कले म्हणना एक पण नौका विहारा वचून तावळी अगदी म्हळ्यार ते चेरडाक तागेले अकबरा चेरडाक तो अशें कोण तोग पाडयता नदींत न्हंयेन पण ती घट्ट म्हळ्यार खावची भितरी अकबर थंय बसला बिरबल थंय बसला नौकर थंय बसले जाल्यार अकबर स्वता उडकी मारता आनी ते चलयेक हाडून परत प्रस्थापीत करता. तावळी तो म्हणटा खाविंद तुम्ही म्हाका हो प्रश्न विचारलेलो की तुमगेलो देवच कले येता म्हण ताजे उत्तर हांगा आसून देव कले येता वाचोनच्याक ते कोणाक कोणी मसीहा कले पेटयना तूं इतलो व्हड राय तुगेले इतले नौकर चाकर आसत आपण स्वता बसला हांव उडकी मान काडनाशिल्ले तिका जाल्यार ताबडतोब तो उडकी तूं स्वता मार न्हू कोणाकय सांगा न्ही तिका वयर हाडलें. तशी आमगे देव आमकां तांगेल चेडव स्वता चेडव मानता आणि तुमगेल सुद्धा देव मानता तशी तूं चेडव मानता पण तुमगेल तितलो विश्वास ना त्या खातीर तो कोणाक कोणी मसीहाक पेटयता जाल्यार आमगेल तशें न्ही आमकां देवा म्हणचे भितर कळवळून गटांगळे खाता ती म्हण की तो देव स्वता उडकी मारता सूर्यावारी आणि हे चक्रवाकी मध्ये येऊन जशी फालफाल करता तांकां दिश्चा लायता आणि तांकां एक करता तशी त्या संकटांतल्यान आमकां तो भायर काडता उडकी स्वता उडकी घालून तावळी कसलो डंक वाजता गोतस की इतली खुशी जाता निशाणी हरिभक्तीचा घाव गाजे निशाणी. आता निशाण हान तू 2-3 अर्थ असत निशाण म्हळ्यार एक टार्गेटाक तावळ ते भक्ती असणे त्या भक्तागल भक्ती अशी त्या टार्गेटाक ता बाण लागता आणि एक नमुने दोळ्यांतल्यान अश्रू म्हळ्यार जशी घाव लागली की हृदयांतल्यान रगत येतली
तशी दोळ्यांतून आनंदाश्रू भर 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 गळचाल आणि दिसता देवा कशी रे तू, कशी कनवाळू दयाळू अशी दिसता. बरोबर तो गाव त्या टार्गेटाचेर तन मारता येऊन की न जरा बदलता त्या भक्तागली पळय हांव हांगा राबला, खंय म्हाका सोदतोस तू, हांव हांगा पळय तुगेल भितर आस. त्या दिवशी सगळ्यांनी ते पद पेटयले, मोको कहा ढूंढे रे बंदे, मैं तो तेरे विश्वास रे, मैं तो तेरे सास में. पळय हे भक्ता, तू मगल भक्त नाही, हांव तुगेल भक्तच रे देवा, तू मगल देव. हांव या नासतना कशी राबतलो. म्हाका फक्त चेड वसती, म्हाका आवस ना जाल्यार तुमकां आवस आसा म्हणून तुमचे बद्दल म्हाका जास्ती प्रेम आसा. कित्याक म्हळ्यार तुमकां आवसूं गले, तुमगेल पुण्य इतलेंच की तुमकां आवसून सूख मेळ्ळें. म्हाका आवस ना, म्हाका फक्त तुमी चेड वसती. तुमकां सोड हांव कल करतलो. नुपेक्षी कदा रामदासाभिमान. आता निशाणीच अनेक एक अर्थ म्हळ्यार ध्वज, भक्तीचो ध्वज घेऊन तो येता घेम आणि हरिभक्तीचा गाव गाजे निशाणी. निशाण म्हळ्यार एक ढोलकी मारतात न्ही, नगारा पिटयतात ती, राय बी येता आ रहा है म्हणून, तशी तो देव येता म्हणून ताजो नगार पै पिटता. म्हळ्यार तांकां कळता देव येतस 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 म्हणून. कितले उत्सुक ताण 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 न्ही. आणि ढम करून येवन तो एक थाप मार की तो देव येवन राबता म्हळ्यार ताजो गाज सुरू जाता. जशी टन्न करून हे घांट वाजयली ताजो आवाज कितली वेळ अशी आसता, तशी तो देव जेन्ना येता आमकां सोडून चाक आणि आमगेल नजर बदलता तावल ताका पळोवन कसलेय म्हळ्यार मस्त दूख जाल्यार, मस्त सुख जाल्यार, मस्त आनंद जाल्यार, कसले भाव येवन कात म्हणून त्या भक्ताक कळना. तशी तो अवाक जावन पळयता आणि तावळ एकच ताक मनांत येता समर्थांक. समर्थ म्हणटा ती नुपेक्षी कदा रामदासाभिमान. तशीच जय जय रघुवीर समर्थ. त्यांनी ती हो म्हणटा मना. त्या खातीर भक्ताक तो इतली पावत जल्मी ती तुगल सुद्दां कले कर्तव्यच नाही चरडा. मना प्रार्थना तुझला एक आहे, रघुराज थकीत होऊ निपाय. तू अशी गोमटी साधन करी की त्या रघुरायाक त्या रामरायाक सुद्धा थक्क जावनच का अयो हा ऑर्डिनरी भक्त म्हण दिशिले. कितली तागल परीक्षा पळेल तर के तो बद्ध निम कितली ताक दाखयले. जशी पुंडलिका आउट ऑफ पाय चेपू बशिलो तावळी तागले भक्तीक भूल तागल पुण्य इतले वाढले की देव स्वतः ताक दर्शन दिवच्याक येऊन राबलो. राबून तो देव आपयता यो यो तावळ हॉकल म्हणटा आता या ना मगले हे सती मगल आवस बापसून चरणच मज खातीर देव ते सोड न्हू तांकां आत्तां उठावन आयले तांगेले न्हीद वायट जाता. तेणी ती आत्तां या ना जाल्यार तूं मगल पाहूण आस. पाहूण आशिल्ली ती राब थंयची. तूं मगल अतिथी आस. तू अशी कशी राब करूं. बाजूक एक वीट आसता, ती वीट ताका अशी थंयच्यानूच अशी सर्रकने चरयता बागला लागली. थंय राब आपण येता फालफाल जायना फुडें हांव बापूय सुटायतलें न्ही त्या वेळार हांव येता आनी तुका भितर घेवन तुगेलें स्वागत करता म्हणून. आनी म्हाका तुगेलें वैकुंठ नाका, म्हाका तुगेलें कसलें स्वर्ग सूख नाका, हांगा म्हाका कल्ल ना म्हूण विचारी म्हणटा. तशी तो असली साधन आसना पळय त्या रघुनाथाक सुद्दां अगदी म्हळ्यार भयंकर प्रीत येता मात्र न्ही. अरे हो ऑर्डिनरी म्हूण दिशिलें जाल्यार शबरीक मेळूक राम वत न्ही. तावळी शबरी पाप ती कोणके येवन सांगता राम येवनच फाई म्हणून. आनी ती कितले वर्स युगानुयुग वाट पळयताली. तावळ ती लतानो सांगू का तुम्हा उद्या श्रीराम येणार, वनाला आपुल्या आता खरा आनंद होणार. एकलीच पाप तिका संवाद करच्या कोण आसा ती वेली लता
फुलं फळ, वृक्ष हो राम गोडीचा खा, फळा आनंद माधुर्य येणार, फुले तुम्ही रामचरणी बरसा, धन्य आयुष्य होणार, लतानो सांगू का तुम्हा, उद्या श्रीराम येणार. त्यामुळे हे गुणगुंत गुणगुंत असतं नाही, तर राम भितर बसून ते ऐकता आणि तो थक्क जाता, आश्चर्य जाता का एक बिल्लेणी तो गुरु जातीच म्हणती का माता ऋषी गेलती शिष्या तांनी सांगितलं असता, अगदी तरुण असताना त्यांनी देवदवर होतात जाल्यार तांनी सांगितलं असता पळय राम एकटल तुका दर्शन दिवच्या कधी रामा नामाच महिम असं, त्या राम नाम सतत म्हणम, त्या राम नामा जोरारी तिने गुरुंगल सुने तांगल ते कपडे तांगल हे कायम नित्य ती धुताली, नित्य राम येतलम ती साधन मला कशी नित्य त्यांना येऊच्या पूर्णे ती तिगल्या हजाने सगळं फातर हे ते कांटागल पाय्या तोपू नये तो अनवाणीच काही केन्नेक म्हणगोत ना पक्कन आज आयल्यारी पायल्यारी खंयचे क्षण आयाद, पण प्रत्येक क्षण अगदी तयार, आत्ता राम आयल तर के हांव तयार, आत्ता राम आयल तर के तयारच. आणि ज्यांना तिका कोणकी येऊन सांगतात फाई राम येऊनच असं बेग्गी फाल्यार उठावन ती ते बोर सोदू वता, बोरांपाशी कांटेच त्या झाडांत जास्त तिगेला हात रंग गंबाळ जाता, जाल्यार पळयल्या बोर काळ्या थोडी पाचवी थोडी तांबडी अशी ती काढता आणि तो चोखून पळयता आणि पळयत पळयता सांगता गो गोड फळ दिया ती मग राम येऊनच असं, लतानो सांगू का तुम्हा उद्या श्रीराम येणार, वनाला आपुल्या आता खरा आनंद होणार, इतके दिवस बकार झालेले वन कितले दिवस जाण दवरले रामाल चरण लागली ती जाले आता खरे येत काही राम कितली खुशी तांणी येतो ना, वृक्ष हो राम गोडीचा खा, फळा माधुर्य येणार तुमगेल फळा माधुर्य येतले, फुले तुम्ही रामचरणी बरसा, सड घाला ती फुलांचो केन्नाय हांव घालता जाल्यार ती झाड शालेले पटपट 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 सगळे फुल्ल पडली रस्त्यार त्या रामाक येवच्याक, त्या नमन्यान ती साधना पळोवन राम लक्ष्मण जेन्ना आयल न्ही थक्क झाले थक्क. तशी रघुराज थक्कीत होऊन पाहे, तुमचं साधन अशी असो की ताने थक्कीत जावका, आणि हे नुसते शबरी गेले न्ही, आत्तां काळचे कलियुगांत श्री समर्थ 12 वर्षा चेरडू तांणी फाल्यारी 4 घंटे उठावचे आणि आपले आन्निक हे ते न्हाण सगळं करून जे न्हंयेंत वचून राबताले ते इतले हातून ते 12 घंटे थंय तांणी नित्य एक दिवस चुकयनी, एक दिवस चुकयनी नाल्यार आज आमकां कल जाता आज करना जाल्यार हरकत ना, फायदो 4 घंटे उठावया, एलार्म बिलार्म लायतात, एलार्म जालें की ठप्प करून बंद केलं थोड 5 मिनिटां 5 मिनिटाचे 50 मिनिट केलं जातात आम कळनाची, घड्याळ घटका गेली पळा गेली तास वाजे जणाणा, आयुष्याचा नाश होतो राम कार्य म्हणून तशी जाता आमगेल अवस्था. जाल्यार आत्ता पुणी आम्ही मनार घेवया, अशी साधन करूया अशी साधन करूया ती जी समर्थांनी केली तांणी ते पुरस्चरण गायत्री पुरस्चरण जे केले 12 वर्ष भान पारताय, ताजे नंतर अखंड रामनाम 13 कोटी रामनामा जप तांणी केलं, आणि ज्या माणसाने कशी की 12 वर्षाचे 24 वर्ष थंय ते राबिले टाकली, तांकां दिसना हांवें तांगल मनांत कले बाल सुलभ कले खंय बरे खावच्याक दिले ते खावंका म्हूण दिसना हांवें, सगळे एकडे करताले आणि एक पंजेन बांदून उदकान बुडोवन ताचे लग्न सोपोर तो खंयचे तरी पानाचेर व्हड पान घेवन झाडाचें ते धुवन ताचेर घालून दुसरें पान धांपून अग्नी प्रज्वलित करून काश्ठाने अशी आणि ताचेर भाजून ताका पान घेवन म्हळ्यार सगळे रुच एकत्र केलेले आसतले, जिब्बेचेर ताबो कस नमन्या साधना, आणि ताजे नंतर 13 कोटी हे केले माधुकरी मागून जेवचे, ताजे नंतर देवळां वचून कीर्तन आयकूंची, ते कशी शिकले तांची कोणच्या कोण आशिल्ले, राम मंदिरांत वचून बसचे नाशिक हांगा थंय आणि थंय जे कीर्तनकार येताले तांगेले कीर्तन आयकूंची कमटे करून श्रवण भक्ती
कीर्तन कशी करता ती हे ते शिकले, कडे तांचल्याकले बुक्स असल्यार ती घेऊन येताले आणि तांकां महत्वाचे दिशिल्ले ते खंय मेळ्ळे म्हणून विचार घेऊन ते बरोवन घेताले गमट्या अक्षरांत आणि ताजे स्टडी करताले, ताजे वाचन करताले, आपणाक रामाल कशें कळले ताजे उपासन करून त्या प्रमाण बरयताले. श्रवणम कीर्तनम विष्णुस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम. हे श्रीरामा, तू मगर सखा सगळे फ्रेंड फिलॉसॉफर गाईड, तर तुल्ल्याची चरणांत हांव आत्मनिवेदन करनासन कोणाल्या करू देवा. तावळ ही साधन पळोवन ती साधना थंय राबिल जाली. 24 वर्सां चल्लो. कितले ग्रहस्थाले ते भिक्ष मागू वताले. तांकां केन्नाय दिसनी वे की आपणा सुद्धा लग्ना मांडटांत धांवन येयले. तावळ एक फंत सुद्धा तांकां मनांत विचार येयनी, अरे हांव बायलेक सोण आयलो किंवा आपणाक असं लग्न जाल्यार आपण अशी प्रपंच करपाची ना. प्रपंचात थावन ते वैराग्य जायले कायम चायले. अशी की रामाक सुद्धा राम थक्क झालो. कसले नमुन्यात चेरडू बाहे, आपणेच इतलो का घडयले तशी हा काय घडयले जाल्यार हो कसले नमुन्यात चेरडू दिसता लागले. तरी असले ते हे असं ना पडे, थकीत जायना पडे म्हणूची. आणि नंतर तांणी जेन्ना आसेतू हिमाचल तांणी पायी प्रवास केला, प्रति एकांत तांणी शिकले, प्रति एकांतान शिकले, अन्यायाला झगडच्या शिकले, गरीबांक मदत करच्या शिकले आणि ऍक्च्युअली करू लागले. सगळ्यांक वट्टू करून तांकां जागोवचे, तांकां साधन शिकयली. शिकावे आणि शिकवावे, शहाणे करून सोडावे अवघे जन म्हणतानी बरयले. तर सगळ्यांक शहाणे करता, परंतु आपणाला शहाणपण निरोच खातीर नाही. तरी त्या लोकांनी शहाण जाऊन का स्वतः पायार उबरोवंक का ही एकच प्रामाणिक इच्छा आणि हे रामागल कार्य अशी समजून करना पडे. तांगेले रघुराज थकीत झालो. तशी समर्थांगल स्वतःगल जीवनांत तांणी केल्ले आणि आधी केले मग सांगितले. अवज्ञा कदा हो यदर्थी न कीजे, ते सांगतात की ह्या साधनेची केन्नाय अवज्ञा करू नका, ती कमी लेखू नका. ती जे तुम्ही करता असं जे काही करतात प्रामाणिकपणान करा. तुम्ही एक कीर्तन करतात वे कीर्तन प्रामाणिकपणान करा. वंदन करतात वे अशी वंदन करा ती तुमगं सगळं मी ते शीर सलामत म्हणतात ती माती जे टेकतात तांकां सगळं तुमगेल मी पणच भावा ती त्या चरणांचेरी. तशी जे काही करतात ती श्रवण करतात ती सगळं अंगाकच कान फुटले ती तशी ऐकया ती. नामस्मरण करतात ती त्यामुळे त्या नामाची चैतन्यात वीर तुम्ही उरू नये. सख्य अश्कर का मैत्री ही सुद्धा मॅगलवारी. कसले तांणे मागणी पण आपणागल फोव इतलंसो फोव त्या बायलेन दिलेलो असं निपोन त्यामुळे त्या परमेश्वराक आवडता. आम्ही कोणाल घार वतना कोणाला कल ना खाली हातान केने वचना जाल्यार कल्ले भरची बा म्हणून विचार येता. हाऊस वॉर्मिंग म्हणतात ती सगळं कले पण पंजे हँग घेऊन येतात ती बेड स्प्रेड घेऊन येतात ती हाऊस वॉर्मिंग. पण मसनकल म्हणतात ती आम्ही विचार करत तांगल घर कल्ले ना बा तांग कल्ल्याची गरज असत त्या घेवी आम्ही त्यामुळे ती हगूर शोधून कंटेन घेतात. देवाने सगळं निर्माण केलं त्याला कल ना त्याला सगळं तो आमकां इतलें दिता आम प्रामाणिकपणे दिसता न्हू त्या कलेपणी दिन का म्हणून ताल्ल्याक वतना ताज्यान एक जातना आम्ही खाली हातान वचू नये म्हणून जाल्यार आमकां सगळें हांगाच दवरचें आमगेल कले नाची तर आमगेल म्हण कल्लेच जे आमी ताका दिवचे शकतात. तरी आमगेल जे इगो न्ही आमगेल जे मी पण असत ते आमी त्या परमेश्वरा चरणांत उमटुया कल्ल्या ताल्ल्या मी पण ना ते आमगेल मी पण घेवन तो ताजे वज्जे स्वतः करून घेना ताज्यान मर्जी जगते आणि ताका ताजी बाध जायना जाल्यार आमगेल बाध चुकता. त्यामी ती मना सज्जना राघवी वस्ती कीजे अवज्ञा कदा हो यदर्थी न कीजे. साधनेची कोणा गेले साधनेची त्यांनी अवज्ञ करू नका ती तांकां तुच्छ लेखू नका. हॉकल भारी करता मूर्ख अशी म्हणू नका ती. प्रत्येकाला आपापणाला साधन असतं आणि प्रत्येक जण ते प्रामाणिकपणान करतात कोणाक काही कमी लेखू नका ती. आणि स्वतः साधनेत सुद्धा अभिमान बाळगाती आणि तो करा ती अवज्ञ जायशी करू नका ती. आणि मना सज्जना राघवी वस्ती कीजे. आज मुखावल 5 ओव्यांतू
चौथी ओळ हीच की मना साज सज्जना रागमी वस्ती कीजे. आता वस्ती म्हळ्या कल्ले तरी चेडवानी स्लीप ओव्हर म्हणून वता ती फॉरेन अंतणी म्हळ्यार फ्रेंड्साल घरा एक रात राबू वतात. तशें आमगेले मैत्रीण केन्ना केन्ना येतात. आमी गेट टुगेदर म्हणून थंय राबली एक रात्री एन्जॉय केले. रात्री राबल्यारी ताका वस्तीक वचुली म्हणटात. दिवसाच राबल्या ताका वस्ती म्हणत नाही, ट्रिप्पा वचुल्यारी एक रात्री 2 days 1 night म्हणतात. तशी 1 night जरी राबले कल खातीर ते वस्ती म्हळ्यार तांकां कल्ले आसता. तांकां एक निवांतपण एक शांतच असता. तशी वस्ती की जे राघवान तुम्ही अशी वस्ती करा की तुमका शांत दिसता, तुमका निवांत दिसता. रात्र जाली थंड कसलेय करची ना, विसावाच घेवचो, आराम करचो आणि दुसरे दिवस फ्रेश जाऊन परत साधनेक लागचे. सो मना सज्जना राघवी वस्ती कीजे. जय जय रघुवीर समर्थ. आता मी दासबोधाला वळया. दासबोधाच्या ह्या 3रे दशकांतून सगळे मनुष्यागल दुःखच दिल्यान, इतले दुःख दिल्यान त्यांनी, इतले क्लिष्ट आणि इतले हाजेर तांणी बरयल्या की आयकतल्यांकाणी न्ही बरी हें जावंका म्हळ्यार म्हणटा ती ताका कीड अशी येवंका. तशी तांणी एक एक दुःखाचे, एक एक रोगाचे, एक एकांचे तांणी वर्णन केल्ल्या म्हणले. आम्ही दोन्ही हे केले एक दिवस पयली. आता मी 3रं दशक चलला. हा 3रं दशकांतून समास 3रो पहिलेच कल जालें जन्म दुःख निरूपण. म्हळ्यार चेडू जन्मा येता त्या जन्मा येतल्या हाका एम्ब्रॉयड जे असं त्या गर्भाक कसलं दुःख जाता म्हणून सांगले. दुसरे हांतकल जालें गर्भवास जालो, भायर आयलो आवसुल्यातून. पहिले आई करच्या लागलो. कडे ताका फ्रेंड्स मेळ्ळे. कडेरी तुम्ही कले येवंका हांव वतल, तुम्ही येऊ नाका त्या फ्रेंड्सा सांगा तांतू रमलो. कडे स्कुला वचना स्कुला फ्रेंड्स जाले. कडे तरुण जायना पण तरुणपणात फ्रेंड्स जाले. कडेरी ताका लग्न केले आवज बापूनी, विवाह केलो आणि नवरी पळयली. वराडी वैभव दाटले, देखोन परम सुख वाटले, मन हे रंगून गेले सासुरवाडीकडे. सासुरवाडी लागी श्रीराम माय बापी भलतेसे असावे, परी सासुरवाडीस नेटके जावे. द्रव्य नसेल तरी घ्यावे ऋण कळांतरे. हातान पैसे नसतील तर के सासुरवाडी वतना खाली हातान कशी वचे. श्रीमंत सासुरवाडी आणि हल्ला इतले पैसे ना तर ऋण काढ कुणी थंय सगळं भरपूर घेऊन होता. पण आवच बसून चिके 4 पैसे दिले आमका अमुक जाई म्हणा लक्ष दिना याना पण पळवया म्हणता. आणि केन्नाय पळयना, वेळूच मेळना ताका लक्ष दिवच्याक. तशी नवरी घार आयली, बायल आयली, इतली खुशी बापरे मज सारिखा कोणीच नाही दुसरा म्हणतो. अविद्येने भुललो तो. कड्डेर पळयल्यारी काम भावनेत गुंतलो. सगळे कोवळे कोवळे शब्द मंजुळ, मर्यादा लज्जा मुख कमळ, वक्त्र लोकने केवळ ग्रामज्याचे मैंदावे. कळवळा येता साबरेना, शरीर विकळ आवरेना, अनेत्र व्यवसायी क्रमेना हुरहुर वाटे. हे इतले सगळं करना पडे. तांकल केले स्त्रीची खातीर. स्त्री कारणे लाज सांडली, तशी व्यवसाय करिता बाहेरी मन लागलेसे घरी. क्षणक्षणा अभ्यंतरी स्मरण होय कामिनीचे. ऑफिसात लक्ष लागना तागले. तागल कले व्यवसाय दुकानात काम करत जाल्या थंय वचल्या थंय लक्ष लागना. सगळो दिवस बायले गेलो विचार. सान असताना आवसावस म्हणले जाल्ले तितल्यांची. आणि नंतर होड जाल की जे आवसुगल ममता आटली ती आटलीची जास्ती असना. आणि सगळो दिवस बायलं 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 करून तिगल मागशी लागलं. अशकोर स्त्री कारणे परमार्थ बुडविला, प्राणी स्वहितास नाडला. ईश्वरी कान कोंडा झाला, स्त्री कारणे कामबुद्धी. स्त्री कारणे सोडिली भक्ती, स्त्री कारणे सोडिली विरक्ती, स्त्री कारणे सायोज्य मुक्ती तेही तुच्छ मानिली.
सायोज्य मुक्ती म्हणा कळले देवांत एक जाऊचे ही इच्छाची ना झाली कळणे. आम्ही कल खातीर भायर सरले. आता आनंद यात्रेत वतना आम्ही मुख्य आमगे ध्येय कल्ले हे कायम लक्षात दवर ते विसरच्या ना बाकी तुम्ही कले करात कले म्हणारी आमक सगळे व्यवहार काही कोणाकय चुकतो नाही जाल्यार ते व्यवहार करतना आमगे जे टार्गेट असो ते केन्नाय विसरनी. म्हाका पण सांगेले आम्ही टार्गेट म्हळ्यार कशी लक्षात दवरता. आता आम्ही मागशी विरार गाडयेंतून चढताली चर्च गेट थावन आमकां अंधेरी म्हाका अंधेरी उतरचे दिसताले हांव अंधेर रावतली ते धांवन ती ट्रेनान कशी बशी चडचे ही गर्दी तरी आमगेले एक ठरावीक जाग आसताले आमगे ग्रुप्स आशिल्ले त्याची बाजू वचचे कितले धांवन वचून तरकेय 6 जाणांगेले ग्रुप असले त्या 2 जाणांक जाग मेळटाली 1 जण उबरलेले कल जाताले आम्ही ते सामान वयर पळीत दवरचे आणि रावचे. आणि ही जे गप्प मारतात न्ही अजिबात लक्ष ना कोणाक आयकतल्यांक दिसता अरे ही कले भान ना ही विरार वचून पावतली म्हणून जाल्यार ना मध्ये मध्ये ती कल करता मजेसली वयर मग सामान समज दवरल्या की पळोवचे आणि अशी खिडकीन थंड निरकून खंयचे स्टेशन आयले मग स्टेशन विचार कितले वेळ असो आज अंदाज घेवचो. हाका अनुसंधान म्हणटा. आणि बँड्र वचुले हांव वता बँड्र गेले म्हणून बेग मग सामान सगळं समज की पडयले पट्टोन घेतले काही कोण नाही म्हणून कसले बरनी म्हणून पडयले कोणाला हातांत दवरू दिनी म्हणून ते काण घेतले असल्यारी आणि बाय म्हणे आणि वचून त्या गर्दीन जी एक जाली न्ही परत म्हाका वळून पळयली थोडी सुद्धा खंत ना की म्हाका देवचे स ही मेळनात म्हणून तांचे बद्दल दुःख ना. तांची 2 कारण आसत. एक म्हळ्यार आमकां खंय वचचे स हे ध्येय नक्की आसा घर गोत्तस भायर वचचे स घर गोत्तस आणि दुसरी म्हळ्यार हाय परत येवचे स मेळटली ते एक मुख्य म्हळ्यार घार खंय वचचे हे आमगेले नक्की आसता. आमगेले आत्त कल जाल्यार आमकां खंय वचचे स आमगेले देह दवरना पण आमी खंय वतली आमगेले घर खंय आसा कसल्याचोय पत्तो ना आमी कोण म्हणून म्हळेल पत्तो ना. तावळी आमगेले सद्गुरू जे सांगतात कोणाचेर पूण आमी विश्वास दवरता. हांव तुमकां सांगता मंडळी आमी ज्या वेळार अमेरिके वचुली पयले फावट वचून तर कसले गोत ना नुसते तिकीट सुद्धा मला भावान काढलेले ताजेर विश्वास दवरून आमी बसली एरोप्लेनांतून आणि ब्लाइंडली म्हळ्यार इतली दृढ श्रद्धा की तो येताच आपोवच्याक आणि तो आयिल्लो आणि एअरपोर्टार येना पण ते कल की वयर गॅलरी आसता थंय अशी हात दाखोवन भितरी अशी म्हाका भोवर नायली न्ही अरे देवा तू आयलो म्हाका आपोवच्याक इतली खुशी. ताजे नंतर तोच घेवन वचलो तो आराम घेवन वचलो घारा आणि सगळे कुळार बघून आयली. तशी आमकां मृत्यू नंतर जर कुळार भोगचे आसत तरी आमगेल गुरूंगेल हात धरका तो सोडच्या ना कल्या म्हळ्यार तांकां थंय नुसतेंच मला भावा कळय मात्र आमी येतस ती म्हणून सगळी तयारी करून दवरलेली कारांत येतना बिस्कीट सुद्धा हाडलेले आमकां भूक लागली आसता पावस. तशी प्रवास कशी जालो हे जालो इतली प्रीती इतले हे आणि ही जी प्रीती आमकां परमेश्वर दिता ताजी खात्री असल्यारी आमकां मरणाचे भय अजिबात दिसना. इथे म्हळ्यार आमी हे देह जर जाला म्हणून सोडटा ती वता ती जाल्यार मुखावल यात्रा आमगेल आनी गोमटेस हे जेन्ना आमकां कळटा आमचले पयशे ना ती थंय डॉलर्स लागता ती ते दिवन डॉलर्स घेऊन तितला आमकां समजा ऐपत ना तो म्हणटा काय काळजी ना हांव आसना हांव तुमकां सगळे विनियोग करता म्हळेले ह्या हाजेर आमी वतात आणि तो करता. तशी तो परमेश्वरू केन्नाय तो हे दासाभिमानी तागेलो उपेक्षा अनुपेक्षी कदा राम दासाभिमानी जाल्यार आमी सतत मना सज्जना राघवी वस्ती कीजे रात्री जाली की तागल चरणांत आमी वस्तीक रावका तांगेल मनान आमी एकरूप जावका आणि ताका सांगका देवा आयज दिवस फायच्या दिवसाची हांव काळजी करना आयज दिवस जाल्लो आतां तुज्यांत विश्रांती घेवची वेळ आयल्या ही आत्मनिवेदनाची वेळ आसा तशी हांव करतलो जाल्यार हांग कल जाल्यार अशी करना 80% लोक कितले सांगून आयकना ती तावळी समर्थांक गरज दिसली की हांक वाटेर हाडका समज म्हळ खातीर
आणि तान नीच केल्ले अशी न्हय. आता हें पळया ती पयलेच हांव तू दाखयलें की तागेल एक बायल सुद्दां मरून गेली. तिक पावन वचलो ताका एक नमने स्मशान वैराग्य छाती बडोवन रडच्या लागलो केलो आत्मगत सगळं जाल्लें. म्हाका जीव वारया वेधला सर्वस्वाचा उबगा आला तेणे दुःखे झाला जोगी का महात्मा. लोक म्हणतात ती हो आता जोगी जालसो दिसता बहुतेक संन्यास घेऊन वतलो म्हणून. इतले वैराग्य ताका दाखोवन चक कडे सगळ्यांनी धोरून जाऊन ताका घार आयलो की धैर्यान घे हॅव पेशन्स सगळं सांगून ताका मार्गार हाडलो. आणि ते निघून जाणे चुकले. म्हळ्यार हागल मनाकय पटले जोगी जाऊन तरी कल करचेस त्यापेक्षा तुगल घर सांभाळचे कोण येतं तू काय रांदप ना परत लग्न करून घ्या म्हणून सगळ्यांनी सांगितलं. त्यावेळी पुन्हा मागुते लग्न केले आणि अत्यंतची मग्न झाले मन द्वितीय संबंधी. दुसरे बायले तू मन हे झाले झाला द्वितीय संबंध सवेची मांडीला आनंद श्रोती भावे सावध पुढीले समाज. आता पुढील समास आयलं स्वगुण परीक्षा बक. दुसरे लग्न झाल्यावर तो अत्यंत कंजूस स्वभागच्या लागलं. मला आता कळलंय की आता दुसरी बायल हाळ्या ती वे तरुण असं तिगल सगळं कोरका म्हण ती वय आणता येईल असं. आणि हक्क कल झाल्या स्त्री सुखाक चटायलेलं नाही. ते बायल गेली लोकांक कल दिसले अयो पाप वैराग्य आयले बायल गेली म्हणून वैराग्य नाही. आता आपणा स्त्री सुख खंच्यान मेळतले म्हणतात चटायलेलं मनुष्याक स्त्री सुख जायशिले आणि दुसरं लग्न करून घेतलंय. आता कल झालंय ती जंतूची रममाण झालत आणि त्याने ती व्यसन लागली नाना नमन्या व्यसन लागली घाणेरडे रोग लागले ताका. श्रीराम आता मी हे वाच्या द्वितीय संबंध झाला दुःख मागील विसरला सुख मानून राहिला संसाराचे झाला अत्यंत कृपण पोटे न खाय अन्न रुक्या कारणे सांडी प्राण येत सरा. कदा कल्पांती नवेची साचिलेची पुन्हा साची अंतरी असेल कैची सद्वासना स्वये धर्म न करी धर्म करत्यासही वारी सर्व काळ निंदा करी साधू जनांची. आपणच एक पड बुजवंतू म्हणून दुसरी बायल मेळणे ताका दिसतो तो सूर्या खट्ट म्हणून ताका बायल मेळी म्हणून जाल्यार मस्त पण तशी असता. आदा देवी बामण असं ना पेताळा बायल असं ना तशी एकमेकां मेळतात आणि एकमेक मेळले की तांकां बाकी जगाचे भान भरना आणि सगळो दिवस नेट्टे नमन करच्यान जाले व्यसन करच्यान झाले. ताजी स्वये पुण्य करवे ना केले तरी देखवे ना दुसऱ्यान केल्यारी उपहास्य करी मना न ये म्हणून देवा भक्तास उच्छेदी आंग बळे सकळा सखेदी. सगळ्याला झगडे करचे निष्ठुर शब्दे अंतर भेवी प्राणी मात्राचे नीती सांडून मागे अनितीने वर्तो लागे. गर्व झालता का गर्व धरून पुगे सर्व काळ. अरे बायल असं म्हणून गर्व कल्या करचो सगळ्यांका बायल मेळतात नंतर गर्व करूच कलेस. पूर्वजा असं सिंतरिले पूर्वजांक ताने हे केले फसयले पक्ष श्राद्ध ही नाही केले कुळदैवत ठकिले कोणे परी श्रीराम. अक्षत भरिली भाणामुळे भयणी असणे ते मेहूण सांगतात म्हणारी सवाशीण ब्राह्मण म्हणून सांगते जाल्यार स्वतःल्याच भयणीक आपयले त्या सुद्धा दान दुसऱ्यान दिवस नाही आपणा भयणीकची आणि कितले थोडे दिल तर ते भयणी हो म्हणता म्हण प्रेमाने वैरणी भयणीक आपयल्यारी घार रांदप करू तिची पण ती केक बसकारूंचे आणि ती कलेपणी दिल म्हणून करचे. दुजा ब्राह्मण मेहुणा तिगल बामणाकच ब्राह्मण म्हणून सांग. आला होता पाहुणा स्त्रिये समूळ कदा नावडे हरिकथा देव न लगे सर्वथा स्नान संध्या म्हणे वृथा कासया करावी. अभिलाषी साचे वित्त अभिलाषे दुसऱ्यांना ताण घेऊन सुद्धा वित्त मिळवून मार्गा लागतात. स्वये करी विश्वासघात मध्ये मातला उन्मत्त तारुण्यपणे हा तरुण अस कशी कोण आत्ताची माका पैश कमावून का ती म्हणून खंच्यान मेळत थंच्याने पैश कमावून चालत नाना नमन्या धंदे करचे बरे वाईट सगळं करू दत्त केले पैस कमायलं आणि उन्मत्त झालं. तारुण्य अंगी भरले धारिष्ट नवचे धरिले करू नये तेच केले महापाप. स्त्री केली परी ढाकुटी ती सानिशी हागल वय झालेलं हागल दुसरं लग्न नव्हे तिघल पहिले लग्न तावळी ते हांतू शारदा नाटकांत असणे तशी जाता तिने तिघल मैत्रीण टीक सांग
ती विचारता मग बामण त्या काळात बामणा पळोवच्या दिनाशी लग्न जात चलयेन पळोवचे ना. तर तो 75 वर्षाचो आणि ती 14 वर्षाची. हा त्यावेळी तिघाल मैत्रिणी वर्णन करून सांगता, गंमत मग सांगता ती, पण पाप दिसता. ती सांगता, म्हातारा इतुकान अवघे पाऊन शेवयमान, लग्न अजून लहान अवघे पाऊन शेवयमान, दंताजीचे उठले ठाणे फुटले दोन्ही कान, नन्ना म्हणते मानही त्याची ऐसा बडा महान अवघे पावन शेवयमान, म्हातारा इतकान अवघे पावन शेवयमान. ती वर्णन कोण सांगता. त्यावेळी ती कशी थरथर येत पाप ते शारदेक की ती कलकोर का म्हणून कळणं. तशी ही सान्न प्रायाची ह्या म्हाताऱ्याने म्हातार म्हणकले मिडल एजेड अगदी सान्न प्रायशाळी आणि हातात धीर ना परत तिथल्याथान तिकल तारुण्य ओरबाडचे इतलेंता गोतस काम भावना. स्त्री केली परी ढाकुटी धीर न धरवेची पोटी, विषय लोभे सेवटी बोळकी सांडी, माय बहिणी न विचारी झाला पापी परतवारी, दंड पावला राजनवारी तरी पालटेना. नानान म्हणे शेंकेल म्हणून ताजे अगेन्स्ट कलकल केसीस जाले. पैसे खंय खंय तांदूळ लुबाडलेले म्हणून तिक पाप भय ने बामणा कोणी धोर धरती दो म्हणून. तशी कडेरी परस्त्रीक पळयल्यार सुद्धा त्या अभिलाष उठे पोटी, अकर्तव्य हिंपुटी पुन्हा होय. ऐसे पाप उदंड केले आणि ते सान्न चली एक इच्छे विरुद्ध जर तुम्ही समागम केले ती चेडव बरी जायना. ती पाप ती चेडव आमका महाभारतान गोतस व्यासाने व्यास पिसांट सोशील ताक हा आपण हाडणं. ते अंबा अंबालिका आणि ती एक दासी आशिल्ली. ते अंबा अंबालिकाने ताक पोळून दोळ धांपून घेतले इकडे. तिगल चेडू झालो तो कुर्ड धृतराष्ट्र. मनाची अवस्था कशी तशी चेडू जातात. तशी हे विज्ञान असं. तर दुसरी असं तिगल तरी पाप त्या व्यासाक पळेल भितर भिवून ती दोळ धांपणी ती जाल्यार सगळी थरथर थरथर कापून रंगूच उडलं खाय तिगल तोंडावेला. तो जालो पंडू रोग झाले पांडू पांडू रायू तसलो. तागल चेडव पांडव झाले. हा धृतराष्ट्र झालं. आणि शेवटी ती दासी पाप तीक कसले हे ना म्हणारी तीक स्वतःला कले बंधनच ना. हे देवा हे कुळ चल का झाल्या रे मगले दास्यत्व हांग उपयोगा यावं हे एक अर्थाने ती त्या व्यासा शरण गेली आणि देवाल नाव घेतची. तर तिघ चेडू उपजले कोण तरी आमगेलो हो दासीपुत्र. दासीपुत्राला नाव केले विदुर. विदुर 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 हय. तो विदुर म्हणेल दासीपुत्र झालो जाल्यार तो भगवत भक्त झाला. पण सांग चिकल्ले की अभिलाषेन थानू आणि ओरबाडून काढेल तारुण्यसने तांतुली चेडम सम जायना ती अशकोरनू आणि स्वतःगल सुद्धा आयुष्य नाश जाता. तागल कल झालं पाप केली मी ती व्याधी भरली सर्वांगी, प्राणी झाला क्षयरोगी, केले दोष आपुले भोगी शीघ्र काळे, दुःखे सर्वांग फुटले नासिक अवघेची बैसले, लक्षण जाऊन आले कुलक्षण, देहास क्षीणता आली नाना व्यथा उद्भवली, तारुण्य शक्ती राहिली खंगला प्राणी, सर्वांगी लागल्या कळा देहास आली अवकळा, प्राणी चापे कापे चळचळा शक्ती नाही अशक्ती ना झाली, हस्तपादाधिक झडले सर्वांगी किडे पडले, देखोन थुंको लागले लहान थोर, झाली विष्टेची सारणी भोवती उठली वरडाणी, अत्यंत खंगला प्राणी जीव पण वचना जीव न वचे, आता मरण देगा देवा बहु कष्ट झाले जीवा, झाला नाही नेणो ठेवा पातकाचा, दुःखे घळघळा रडे. त्यावेळेला तक दुःख झालं मस्त पण त्यावेळे कल दुःख कोण उपयोग केलं. त्यामी तिवन शंकराचार्य आमगल म्हणतात ती भज गोविंदम भज गोविंदम भज गोविंदम मूढमते, संप्राप्ते सन्निहिते काले नहीं नहीं रक्षति दुःकृत करणे, भज गोविंदम भज गोविंदम. चरण संकल्प करतात ती बालह तावत क्रीडासक्त, खेळ केलं
तरुणस्तावत तरुणी सक्त, वृद्धस्तावत चिंतासक्त, परमे ब्रह्मणी कोपी न सक्त. परमेश्वर ब्रह्म परब्रह्मागले चेर आसक्ती कोणाकय ना ताका इतले मानतार जालो सगळे. काते कांता कस्ते पुत्र संसारोयम अतीव विचित्र, कस्य त्वं कह कुतः आयात, तत्त्वं चिंतय तदिह भ्रात. शेवटी ते म्हणता आणि हागल म्हणताना कल्ली शेवटी गती जाता. अंगम गलितम पलितम मुंडम दशन विहीनम जातम तुंडम. तोंडात दांत नाती, अंग अशी लूज पडल्या, मान अशी अशी नन्ना नन्ना म्हणता, दांत पुऱ्या पोण गेल्या ती. वृद्धो यात्री गृहीत्वा दंडम. आणि शेवटी त्यांनी कल सांगल्या तदपि न मुंचती आशा पिंडम. आशा नामास्ति काचित आश्चर्यकर शृंखला, तया बद्धा प्रधावंती तिष्ठती पंगुवत, मुक्ता तिष्ठती पंगुवत. आशेन कोणाक बांधणीने ते एक जागे बैसून राखतात आणि आशे शृंखलेन बांधील धावतात ते अंगात. तशी ह्या म्हणताना गत झाल्या. हा मिडल एजेड ती बायल अगदी यंग, आणि असलं म्हण्या रोग झालाय मिडल एजान तुझी. यो देवा नाक्का जायना आता म्हणून घर आण पळूनच्या जायना. ऐसे कष्ट झाले बहुत सकळ झाले वाटा हात. आणि दरवडा घालून वित्त चोरटी नेले, पैसे घार हंडवरलेले त्यावेळी चोरून गेल काही. पुऱ्या इतलं कमावून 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 कंजूस पण कोण म्हणजे बच्चीट केलेले त्या चोरांत गेले. आता सुद्धा मस्त पण तेच जाता मस्त जणांग गेले. आपण भो भूत पण खंयच्या तरी इन्व्हेस्ट करता ती आणि पैसे ना ती आणि कले ना सगळे फसवणूक मस्त चालल्या. त्यामीत कल जाता झाले अरत्र ना परत, प्रारब्ध ठाकले विचित्र आला आपला आपण मळमूत्र सेवेला दुःखे खे. यो कसलं कोर व्हावा म्हणून त्यांनी त्याचे वर्णन इतके गाड्याडेपणान केल्या. सांगेल इच्छा एकच की हक्क हल्ल जागून का म्हणले. हे कल्लस ही दुःख सत्ने ते जळ उमणे हे असतात जेलफिश म्हणतात पळे तशी. ते एक एक फंत आम्ही खई वतन दलदली चिखलांतून ते असतात फिश. ते पाया खिचून लागलेली ते रगत पिता जाल्यार ताका एनेस्थेशियाचे हे असतात. त्या पहिले एनेस्थेशियाचे तप्त ते त्या खिचल्या दुःख ना अजिबात पण पुऱ्या अंगात रगत पिऊन सोडता. आणि केन्ना पण हे करता ती ताका ताण काढल्यार सुद्धा या ना खंय तर ताका लासून काडका लागता बाजू. तसले नमुन्याचे हे तशी त्या मनाक लासून ताका हांततान भायर काडका म्हणलेले समर्थांगेल इच्छा असतली. म्हणून तांणी इतले टोकार वचून हाजे ह्या दुःखांचे वर्णन केल्या. कोणाक दिसता कितलं क्लिष्ट कितलं घाणेरड्या नमुन्यान वर्णन केल्या जाल्यार त्या निमित्तान पुढे हो मनुष्य जाग जावो बाम. पुत्र संतान नसता दुःखी वांज नाव पडिले लौकिकी तेन पिते म्हणून लेखी तरी आता. म्हणून नाना सायास बहुत देवास केले नवस, तीर्थे व्रते उपवास धरणे पारणे मांडिले, विषय सुख ते राहिले वांजपणे दुःखी केले, तव ते कुळदैवत पावले झाली वृद्धी. शेवटी खंचकी कुळदैवताक पावले म्हणून झाले आणि एक चेरडू झाले म्हणून झाले. त्या चेरडू कशी त्या लेकुरावरी अतिप्रीती दोघेही क्षण एक न विषंबती, काही झाल्या आक्रंदती दीर्घ स्वरे. यो ते चेरडाक कले चालव या म्हणून हड्डान रुडचे पहिल्यांची ऐसी ते दुःखीच ते म्हणजे तांका आनंद म्हणून त्या चेरडाला घेऊनच्या जायनी. पूजित होती नाना दैवते जाल्यार त्यांनी सांगले नाही असले विचित्र मनाच्या अवस्थेत झाले चेरड म्हणजे जास्ती वांचन ती. त्यावेळे कल झाले दोघी काही झाल्या तव तेही मेले अवचिते पूर्व पापे करून. त्यांचे पाप मरून गेले बेकीची. तेने बहुदुःख झाले घरी आनंदे पडले, म्हणती आमास का ठेविले देवे वांज करून. आणि सगळे देवाकाची म्हणजे कोरची कर्म हानी आणि त्यावेळा देवाला लुडाच जाईन. पण ज्यांना चेरडू गेले त्यावेळी देवाक दोष देतात ती. आमास द्रव्य काय करावे ते जावे परी अपत्य व्हावे, अपत्या लागी त्यजावे लागेल सर्व. आता त्याला बचिट केलेलं पैस कामा याना चेरडा जीव गेलो तो काय परत याना हे कळता. त्यावेळ कल केले की वांजपण संधीसे गेले तो मरत वांज नाव पडिले. मरत वांज ही चेरडव वांच ना ती म्हणून खंय तसल्यांक भाव दिनाशी त्या काळात.
कोणाके बारशाक बिरशाक सुद्धा आपय नाशिल्ले, कोणा बैकी कोण असल्यारी तसले बायलेक आपय नाशिल्ले, वांज बायलेक. ते न फिटे काही केले तेने दुःखे आक्रंदती, आमुची वेली का कुंटली देवा, हा हा देवा वृत्ती बुडाली, कुळस्वामीन का शोभली विजाला कुळदीप, तुम्ही कुळस्वामी निगल पूज केन्न केली, तुम्ही कल दिले होय की नाही. त्यावेळी आता लेकुरांचे मुख देखेन तरी आनंदे राडी चालेल, आणि गळही टोचीन कुळस्वामिनी पाशी. तशी ते आम्ही हांतू खंयची भय आता पद माकूड असाना पण हा म्हणता, आई भूता करीन तुझा नाव ठेवीन केर पुंजा, वेसणी घालीन माझा मनोरथ पुळवे. मागशी काळांत चेरडू आणि एक समोरच्या लागलेली त्या वाच्य चरडाक नाव कल्पनी मरतू बिरतू असली नाव दवरतात, दगडू असली म्हणारी तांका दृष्टी लागू नये म्हणून कळणे. बहुत देवास नवस केले, बहुत गोसावी धुंडिले, गटगटा गिळिले सगळे विंचू, आणि ते देवाला वचून कोण कोण जीभ टोचून घेतात, ती नाक्क झालेली करतात ती पुढे हे देवा म्हणून भक्ती करची तांका मनान याना. हा केली नाना कवटाळे, पुत्र लोभे केली ढाले, तरी अदृष्ट फिरले पुत्र नाही, वृक्षाखाले जाऊन नाहती, फळती झाडे करपती, कसकस केले पुत्र लोभा कारणे, ऐसे नाना दोष करीत, सोडून सकळ वैभव त्यांचा वारया वेधला जीव, तव तो पावला खंडे राव आणि कुळस्वामिनी. इतले सगळं कर ना पडे ते आपोआप झाले असेल तांक चेरडू जाल्यार तांकल दिसले कुलस्वामिनी पावली, खंडेराव पावलो म्हणाली, तशी देव पावतोय ही अंधश्रद्धा. आणि त्यांनी त्या अंधश्रद्धेन भायर पडका म्हणलेल हजाने ही अंधश्रद्धेन पावलेल तर की मुखार कली जाले तांचे वर्णन करतात. आज चेरडू झाले म्हणून परत चेरडू झाले तांका. आता मनोरथ पुरती स्त्री पुरुषे आनंदती, सावध होऊन श्रोती पुढे अवधान द्यावे. इथे श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे स्वगुण परीक्षा नाम समास तृतीय श्रीराम. आता मुखाल समास तवय बाकीच कले हा नुसतेच वाचता. मुलाबाळांनी घर भरून गेले जाल्यार पैशा चणचण भाषा लागली. चलयांग लग्न केली, चल्या लग्न करतून कर्ज झाले. हा 2 वर्ष तो परदेशी वचूल नोकरी चाकरी कोण पैसे मिळेलो, घार घेऊन आयलो, थोड्या दिवसांत परत हाडलेले पैसे खर्चलो, परत परदेशावच म्हणून चेरड व बायल सुद्धा फाटी लागली, तू वच पैसे कमावून हाडी. तागल गरज फक्त पैसे कमावून हाक पोषचे मात्र. घर सोडताना हाक मस्त दुःख झाले. मगल कोणे विचार करना ती तो सर आऊस बाप्स पहिले मोरून गेलेली, तांतल्या हान केन्ना लक्ष दिनिशी. आत्ता ताका उडा झालो की आऊस कितलं माय करताली, आत मगल मायेच कोणे वर नीती म्हण. हा जाल्यार मुखाट तो परत वता आणि परत त्यांच करतात. तांचे हे वर्णन असं ते सांगतात की श्रीराम लेकुरे उदंड झाली, तो ते लक्ष्मी निघून गेली, बापडी भिकेसी लागली काही खाया नाही. लेकुरे खेळती धाकुटी, एके रांगती एके पोटी, जैसी घरभरी झाली दाटी कन्या आणि पुत्रांची. दिवसे दिवस खर्च वाढला, यावा होता तो कुंटोन गेला. कन्या उपवरी झाल्या, त्याला उजवाया द्रव्य नाही. माय बापे होती संपन्न, त्याचे उदंड होते धन, तेणे करता प्रतिष्ठा मान जनी झाला होता. भरम आहे लोकाचारी, पहिली नांदणूक नाही घरी. दिवसे दिवस अभ्यंतरी दरिद्राले, हांगेल घरान बरे संस्कार नाथी, कितलं व्यसनी असं हे सगळ्यांक कळले. म्हणना पडे थंय कोणे तांगेल घरची चली कोण दिवच्या कोणे तयार नाती, त्यावर तांका हुंड दिवका होय की नाही. तरी म्हणे एकूण कल्ले ऐशी घरवात वाढली, खाती तोंडे मिळाली, तेने प्राणी असं लागली काळजी उद्वेगाची. कन्या उपवरी झाल्या, पुत्रास नवऱ्या आल्या, आता उजवण्या केल्या पाहिजेत की. जरी मुले तैसीच राहिली, तरीही पुन्हा लोकलाज आली. हांगेल कले लग्न कमी कले ना म्हणून त्यावे लोक उलेतले. शेवटी कळलंय की मनुष्यने जगता दुसऱ्या खातीर जगता आणि आपणागल इमेज खोटी इमेज सांभाळच खातीर तो जन्मभर तांची खातीर लोककल म्हणतले, लोकलाज कल्ली. हा भितरल्यान कशेस माग मगल कोण आज केन्नाय विचार कर. आणि ताजे खातीर इतले डिटेलांत वचून समर्थ तांक 4 सम आसतानी बरयले स्वगुण परीक्षा
स्वतः गुण पै पळयाती त्यांची परीक्षा करत ऐशी लोकलाज होईल. वडिलांचे नाव जाईल चलियांग लग्न जायना झाले. आता ऋण कोण देईल लग्नापुरती. मागे ऋण ज्याचे घेतले त्याचे परतोन नाही दिले. ऐसे आभाळ कोसळले उद्वेगाचे. आपण खातो अन्नासी अन्न खाते आपणासी. सर्व काळ मानसी चिंता करू. पती पती म्हणे पत क्रेडेन्शियलिटी. पती अवघीच मोडली. वस्थ भाव गहाण पडली. सगळे गहाण डवरले. आहा देवा वेळ आली आता दिवाळ्याची. काही केला ताडा मोडा. विकला घरीचा पाडा रेडा. त्यावेळा तांगल वय वमळ पाड रेड आणि हे घोड कितलं सती गोरव कितलं सती हे आशिले. रोकड पैस कशी त्यावेळा तिची बँक सणी ना आशिली. काही पैका रोकडा कळांतरे काढला. ऐसे ऋण घेतले लौकिकी दंभ केले. सकळ म्हणती नाव राखिले वडिलांचे. असो कले करून तान बरो हुंड दिन लग्न केले. हम त्याला झाले कले ऋण उदंड झाले. ऋणायती वेढून घेतले. टाक घेराव घालो सगळ्यांनी. आमगल पैसे परदी खै तू खंचाने हाडी. वी आर नॉट बॉदर्ड. पैसे परत हाडी नाल्या कले तू बोडून घालतले. मग तावळी ताने कल केले हा पैसे हाडता म्हणाल. आणि विदेशाप्रती दुसऱ्या गावांतून दुसऱ्या देशात होतं घर सोडणं. हांग बायले का चेडवांक थंय सोडले आणि हे एब्स्कॉन्डिंग 2 वर्षे बुडी मारिली. नीच सेवा अंगीकारली. कल पडत ते हमाली केली. कल केले शरीरे आपदा भोगिली अतिशय. काही मिळविले विदेशी. जीव लागला मनुष्यापास. मग पुसोन या स्वामीसी मुरडता झाला. तरी तक्का थंय त्यावेळा तक्का घरच्यांग उडा झालं कोणे ना त्यापणाक. आणि विदेशांतून मस्त केलताने. कड्डे टागले एम्प्लॉयर विचारू थोडी रज कारण घार आईल म्हणून झालं. तव ते अत्यंत पीडावली. पाप तांकले खाऊच्या ना कले ना असली ते तांगल हे पळेल त्यांनी. वाट पाहत बैसली म्हणली दिवसगती का लागली काय करणे देवा. आता आम्ही काय खावे किती उपवासी मरावे. ऐसियांचे संगतीस देवे का पा घातले आम्हाची. ती चेडव ताकाच सवता ती आमक कल्ल्याक हे करू घालले. मग ते एक म्हणता अमिताभ बच्चन आगल एक हे इल्ले ताक कोणकी सांग ताक कल की ऍडमिशन आणि सम मेळनाशिल्ली नोकरी मेळनाशिल्ली ग्रॅज्युएट जायना. तावळी एकल्यान ताका पडयले. बापसू वचून विचारी आमक जन्मा कल्या घालतो. तू आम जन्मा घालतना आमगेल परमिशन कल्या घेयनी. गंमत पळया ती ताने वचून हरिवंश राय बच्चन ही आईल काणी व्हॉट्सअपाचेर अशी सांगता. मग तरी विचार खंय की तुम्ही कल्ल्याक म्हाका जन्मा कल्या मगल परमिशन कल्या गेली म्हाका जन्मा घालता पयले. तो बापूस अशी पळयता राबलो हरिवंश राय बच्चन. तो कल सांगतलो. तरी ताने राब हा उत्तर दिता म्हणाल एक रात्री विचार केला. आणि दुसरे दिवस सकाळी वतन हाक जागेल खे चल अभ्यास उठाक बैसल आपण राऊंड मान येता. आणि तागले उशाला एक चिठ्ठी दवरली. चिठ्ठीत एक तो कवी आशिल्लो कविता बरयली. आणि तान बरयल्ले की होच प्रश्न हांवें मगल बापसू विचारलेलो. तू म्हाका मगल परमिशन घेनासतना म्हाका कल्या जन्मा घाल्या. तोच प्रश्न मगल बापसूने मगल आज्या विचारला असतलो. आता एक काम करी की तुगल चेडव तुका होच प्रश्न घालतल त्यावेळी तू कल उत्तर दितल पळय ते आपणा येऊन सांग. त्यांची तुगल प्रश्न उत्तर की आमगल परमिशन घेतील वे तू जन्मा घालतना आमकां. तशी नमुन्याचे एक हे जाता. ती चेडव सगळी बापसू कशी म्हणटा ती बापूस जावंका फक्त पैसे कमावून हाडच्याक आणि कले ना. ऐसे आपुले सुख पाहती परी त्याचे दुःख नेणती. आणि शक्ती गेल्या अंती कोणीच कामा नये. असो ऐसी वाट पाहता दृष्टी देखील अवचिता. आयलो बापूस आयलो. म्हण हांकले खाऊच्या पिंच्या नाशिले कपड लत्त नाशिलो. मुले धावती ताता भागला असं म्हणून अयो किती तू दणूला यो बैस म्हणून खुशी झाली. आणि लक्ष खई आणि गाठोडे कल हाळ्या म्हणून स्त्री देखून आनंदली म्हणे आमची दैन्य पिटली. तव येरे दिदली गाठोडी हाती टाकळले कल सप्त सती म्हणून तांग हाळेल पोटली पुरे तांगल हातान दिली. सकळास आनंद झाला म्हणती आमचा वडील आला. तेने तरी आम्हाला अंग्या टोप्या आणल्या. कपडे सुद्धा नाती त्या काळातून अंग्या टोप्या घालून घेताली. आता तशी नाही तांग नुसते अंगे टोपे घालून आता चेडवा पुढ जायना.
तांका मोबाईल जाई, तांका हे जाई, तांका ते जाई, तांका सगळेच जाय असता. फक्त बाप सुख प्रेम मात्र दिनच्या जाईन. ऐसा आनंद 4 दिवस सवेच मांडिली कुसमुस, म्हणती हे गेलिया आम्हास पुन्हा आपदा लागती, म्हणून आणिले ते असावे येणे मागुते विदेशास जावे. मात्र 4 दिवस राबलं मात्र पुरे तू शांती खुर्च्या लागली म्हणारी हडहड लागेल बार खाऊन घाल पुरे वाटते तशी पैसे उडेले हे हाडी त्या हाडी अंग्या टोपड्या म्हणून सांगून कसं हाडलंय. पैसे पुऱ्या खर्चले. आता परत ताज मागशी लागली तू परत विदेशात वच पैसे थाडे भरले. सो आम्ही हे खाऊ न तो यावे द्रव्य मिळवून. तू द्रव्य मिळवून परत या आम्ही आमदार पुरे पैसे खर्चत म्हणतात तू परत पैसे घेऊन या गमते कोणता चांगले तागद सुखाच कोणे पळे ना ती. ऐशी वासना सकळांची अवघी सोयरी सुखाची, स्त्री अत्यंत प्रीतीची तेही सुखाच लागली. सॉरी विदेशी बहु दगदला विश्रांती घ्यावयाला तर पाप विश्रांती घेऊन भयंकर दणवले तर काम करून श्वासही नाही टाकीला तो पुन्हा जाणे ओढवले. परत वच्चेले पुढे अपेक्षा जोशियांची केली विवंचना मुहूर्ताची, वृत्ती गुंतली तयाची जाता प्रशस्त न वाटते. तर मुहूर्त पळूया म्हणून ताका आश दिसली तर जोशी पुणे आत बर मुहूर्त ना आत वचू नका म्हणतलं जरा ताने सुरे बरो मुहूर्त सवच्या हरकत ना म्हणून सांगले. माया मात्रा सिद्ध केली काही सामग्री बांधिली, लेकुरे दृष्टीस पाहिली मार्गस्थ झाला. केरडवांकी डोळ बोन पळेले आणि स्त्रियेस अवलोकिले, वियोगे दुःख बहुत वाटले. अरे मग सगळे चेडवांक बायले आपले कल खातीर हे केले. प्रारब्ध सूत्र तुकले ऋणानुबंध चमकिलशे दिसता. कंठ सद्गदित झाला न सवरेच गहिवरला, लेकुरा आणि पित्याला तडातोडी झाली. जरी ऋणानुबंध असेल तरीच मागुती भेटी होईल का म्हणता, नाही तरी संगती पुरेल येची भेटीने तुमची. ऐसे बोलन स्वार होय वचुलत, मागुता फिर फिरो पाय वतन वतन परत परत मागशी म्हणून पळता. पाप वियोग दुःख न साहे परंतु काही न चले. आपला गाव राहिला मागे चित्त भ्रमले संसार उद्वेगे, दुःख वला प्रपंच संगे अभिमान असतो. इतकं अभिमानाशील टाकणे आपण कोणती होड म्हणून जर हांग प्रपंचा संघांक लागून तर संसारा उद्वेग आहे तका त्यावेळा कल झाले. ते समयी माता आठवली म्हणे धन्य धन्य ते माऊली मज कारणे बहुत होती कष्टली, परंतु मी नेण्याची मूर्ख हावच मूर्ख शिल त्यांना हा किंमत करणी जिवंत असत म्हणसरी. आजी जरी ते असती तरी मजला कदा न विषंबती माकच म्हणण्याशिली, माका प्रेमाने आलिंगन दिताली. वियोग होता आक्रंदती ते पोटागी वेगळीच अवसुगर पोटागी म्हणाली त्या प्रेम एक विंगड नाही. आता मी पुत्र वैभवहीन भिकारी, माता तैसाची अंगीकारी. हा वैभवहीन झाल्या हरकत ना, भिकारी असल्या हरकत ना, पण आवसुमक लागी करतलशिली हिंतच नाही. बाबा पप्पा तुम्ही वचाती परत पैसे हाडाती म्हणून पेटेताती. दगदला देखोनी अंतरी त्याच्या दुःखे दुखवे, प्रपंच विचारे पाहता हे सकळ जोडे न जोडे माता. प्रपंचा विचार केल्यारी हे सगळे मिळून जाता पैसे मिळून जाता ती, पण गेलेलं आव बापूस मिळून जाय ना ती. हे शरीर जये करिता निर्माण के झाले, मग कोण निर्माण केलं हे शरीर त्या आऊस बापूस आमका परत गेलेली मिळणार ती. लाव तरी ते माया काय करावया सहस्त्र जाया, सहस्त्र बाईल कोण कल करचे परी भुलो न गेलो वाया. मकर ध्वजाचे म्हणारी मदन, मकर ध्वज म्हणारी मदना रूप काम वासना. या एका कामा कारणे जीवलगासी द्वंद्व घेणे, सखी तीच पिसुणे ऐसी वाटली. म्हणून धन्य धन्य ते प्रपंची जन, जे माय बापाचे भजन करीती न करती मन निष्ठुर जीवलगासी. संगती स्त्री बाळकाची आहे साठी जन्माची, परी माय बापे कैसे मिळतील पुढे. स्त्री बाळक पुणे एक स्त्री गेली दुसरी गेली दुसरी केली तिसरी केली अशी जाऊन झाल्यारी आव बापूसू गेले परत मिळतात. ऐसे पूर्वी होते ऐकिले परंतु ते समयी मज नाही कळले, मन हे बुडो न गेले रती सुखाचे डोई. रती सुखाच मागशी लागला पण
हे सखी वाटती परी पिसुणे, मिळाली वैभवा कारणे. हे सगळं वैभव असल्या मात्र आपण पळतात. रिते जाता लाजीरवाणे अत्यंत वाटे, खाली हाताने हांव जर वचुलो ती म्हाका लागली करना ती. आणि ताका कळलें हांव ससल्या तशें न्ही, कल्ले नाजले चेडा तू आयल वे यो बैस, तू तान्ने दिता रे कितले मागलो म्हणून हांवच विचारता. पण ही तशी नाही. हे मगल हाडले पोटलेचे तांगल लक्ष. आता भलतेसे करावे परी द्रव्य मिळवून न्यावे, रिते जाता स्वभावे दुःख आहे. ऐसी व्यवर्धना करी दुःख वाटले अंतरी, चिंतेची महापुरी बुडवून गेली. ऐसा हा देह आपुला असताच पराधीन केला, ईश्वरी कान कोंडा झाला कुटुंब काबाडी. कुटुंब काबाडी म्हणाली या विचारांच्या प्रभावाने आपला जन्म प्रपंचापायी फुकट गेलो असता क्षणभर दिसले. जाल्यार परत ममत्व म्हळ्यार मगल देह हांव म्हळ्यार देहाची, हांव म्हळ्यार अमुक, मगल बायल मगल चेडवा तांगल उडा चलो. उडा जावन तांगल विरह इतलो जालो तो रोडू लागलो. जाल्यार ताका दिसले ते परके प्रांतांत रोवण तरी कल जावचेस. त्यापेक्षा हांवांची शांत जावन मुखार कल करचें पळोवन तर आपणा देह खरें म्हळ्यार देह तागल देह आशिल्लो न्हय, जाल्यार तो अक्षरशः स्लेव सो दुसऱ्यांगेर घरात काम करून परत कामा लागलो आणि पयशे कमावचे मार्गा लागलो. या एका कामासाठी जन्म केला आटाटी वय वेचल्या शेवटी एकलेची जावे. तावळ ताक दिसता अरे मगल कोणी ना हांव एकलोची. मनी प्रस्तावला क्षण एक उदास झाला, सवेची प्राणी झळंबला माया जाय. कन्यापुत्रे आठवली मनी हुनी क्षिती वाटली, म्हणे लेकुरे अंतरले माझी मधु. मागील दुःख आठवले जे जे प्राप्त होते जेथे होते प्राप्त झाले, मग रुदन आरंभिले दीर्घ स्वरी. आरुण्य रुदन करिता अरण्यात रुदन केल्या कोण ऐकता, कोणी नाही बुझाविता. हा एक सांगता मस्त जाणं डिप्रेशन म्हणून रडत बसता ती. त्या रडल्यारी कोणे तांका केटर करना. त्यापेक्षा अरण्यात रुदचे त्यापेक्षा स्वतःची मनाक धैर्य घेऊन उठान राबका ना. प्रॉब्लेम प्रति एकळ्याक असता ती रडका म्हूण दिसता जाल्यार रडल्यारी कोणे त्या रडच्याक भाव दिनात. पण आम्ही एक स्माइल दिल्यार आमगे गोमटा एक भूल आमगेले बरे हात भूल मस्त जाण मदतीक येतात गोमटे कोण राबले. तशी आरुण्य रुदन करिता कोणी नाही बुजाविता, समजावच्या कोणी याना. मग होय विचारिता आपुले मनी, त्यानं आपणाला मना विचार केला आता कासया रडावे, प्राप्त होते ते भोगावे. हावेच पेरलेले आत उगयल्या, ऐसे बोलोनिया जीवे धारिष्ट केले. ऐसा दुःखे दगदला मग विदेशाप्रती गेला, पुढे प्रसंग वर्तला तो सावध ऐका. इति श्रीदास बोधे गुरुशिष्य संवादे सगुण परीक्षा नाम समास चतुर्थ. सांगतो परत विदेशांत होता पैसे कमावच्याक कोणे ताक हे करना ती पाप म्हळ्यार तागल आयुष्य फुकट गेले. आम्ही कल खातीर इतके सगळं करतात. हे शेवटी महत्वाचेच नव्हे कडे तान स्वतःक धीर दिलवय. पण समर्थ हे इतले चार समास बरोवचे कल कारण कले त्या काळी समाज त्या काळात जाल्ले आज काळात सुद्धा 3 लग्न करता लोक असत आणि फक्त ते मात्र पळयतात लग्न करचे चेडवा निर्माण करचे. एकल्यान 10 चेडवा तांगल ते चेडवांगल कल जाल म्हणून पळोवचे ना. चेडवा निर्माण केले की तांगल काम झाले पण ते चेडव जाय ते करत अश जाता. कले संस्कार ना ती कले धड हे ना तांगल कले तांक विचारतल कोणे ना अशी जाता. ती चेडवा रोगट जाता ती आणि कल जाता ती. तर तशी जाऊ नये जाल्यार आम्ही परमेश्वराला हे करून आता आणि ह्या काळात सुद्धा तशीच. फक्त ह्या काळात विज्ञानीतून सुधारल्या की मस्त चेडू जायना जाऊन शिकल करूया दो म्हणून बुधवनपण मस्तणा कायल्या ते अथ्या करून हम दो हमारा एक अशी करून ताची सोय सुद्धा आम्ही करून घेतल्या कशी जावं. पण तें तरी मुळांत कळले की काम वासन असणे ती वचका म्हळ्यार मात्र आमकां परमार्थाला लक्ष घाल. काम वासना 2 नमुने. काम वासना म्हळ्यार कळले की स्त्री संगे रात्र गेली अशी ती काम वासना. आणि दुसरे काम म्हळ्यार डिझायर्स. आमगे डिझायर्स केन्नाय चुकना ती तुम्ही फॉरेन वचा ती ना जाल्यार आनी खंय वचा ती. ते कितले कमायल तर की समुद्रांक हलवरीची मार्गाई इतले कितले कमायत तुम्ही खंय पुणी मना सज्जना राघवी वस्ती की जय. हे आम्ही कोरकाची शांत निवांतपणे राघव आगल हांतूच राघव तत्वांत आम्ही शांत जामका
रात्रीची वस्ती कर का थंय प्रत्येक रात्री आम्ही त्या परमेश्वरांत एक जाऊं का. इति श्रीदास बोधे गुरु शिष्य संवादे सगुण परीक्षा नाम समास चतुर्थ. श्रीराम. आज आम्ही हांगा राबया कल्या मला टाइम जाला आमगेलो. कल्याण करी राम राया कल्याण करी जनहित विवरी जनहित विवरी जनहित विवरी कल्याण करी राम राया. तळमळ होतची आहे हे जन हाती धरी अपराधी जन चुकतची गेले तुझा तुची सावरी दयाळा कल्याण करी. कठीण त्यावरी कठीण झाले आता न दिसे उरी कोठे जावे काय करावे आरंभिली बोहरी. बामाचं सुर केलं. दास म्हणे आम्ही केले पावलो दयेसी नाही सरी दयाळा कल्याण करी राम राया कल्याण करी. नंदन्तु साधका सर्वे नश्यन्तु विदूषका अवस्था शाम्भवी मेस्तु प्रसन्नोऽस्तु गुरुः सदा. सर्वे भवन्तु सुखिनः सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. ओम शांती शांती शांति. भक्तजन हो श्रोतेजन हो आयचे हैं पुष्प कमल पुष्प आम्ही समर्थांगे चरणाचेरी दवऱ्या श्री रामराया चरणाचे दवऱ्या आणि ताक सांगया की असले जे निद्रिस्त लोक असत समर्थांगल कळकळ पळून कोणी हे रामराया हे समर्था तांकां जागी करी. आमच्या समाजांत मस्त लोक अजुनी असत तांकां जागी करी आणि भक्ती मार्गाला लाई म्हणून ही प्रार्थना करूया. नमस्कार श्रोतेजनांक.